पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर। नमस्कार, धुळे टीव्हीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत। मी राजेंद्र निकुंभ आपल्यासाठी घेऊन आलोय 24 तासातील ताज्या घडामोडी। प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, पी एन गाडगिळ अँड सन्स, पेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे। प्रतिकूल परिस्थितीत धुळे तालुक्यातील तिखी शिवारात पाण्याचं नियोजन करीत आंबे आणि लिंबूची बाग जोपासली, पुढील वर्षी उत्पादनाची अपेक्षा। विद्यापीठ परीक्षेत यश मिळवण्याबरोबरच स्पर्धा परीक्षेतून नोकरी मिळवण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची धडपड, ग्रंथालयात उपस्थिती। गावांची तहान भागवण्यासाठी अक्कलपाडा धरणातील डाव्या उजव्या कालव्यातून पाणी सोडावं म्हणून काँग्रेस महिला आघाडी आक्रमक, आत्मदहनाचा इशारा। पाण्याअभावी मोरदड तांड्याची स्थिती वाईट, चारा आणि पाणी नसल्याने जनावरे मरू लागली, टँकरने पाणी पुरवठा व्हावा म्हणून ग्रामस्थांचे बेमुदत उपोषण। आणि साक्री तालुक्यातील फोफादे येथे बनावट देशी दारूची निर्मिती, शिरपूर तालुक्यातील टोळी सक्रिय, संशयित स्थळावरून 5,60,000 मुद्देमाल जप्त। आणि आता सविस्तर वृत्त। दुष्काळी स्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांनी शेतीकडे पाठ फिरवली, काहींनी शेतात नांगर फिरवला तर काहींनी फळबागेतील झाडेच काढून फेकली। दुष्काळाचं हे विदारक चित्र सर्वत्र पाहिलं जात असताना धुळे तालुक्यातील तिखी या गावी मात्र कमलेश भामरे या तरुण शेतकऱ्याने आंबे आणि लिंबूची बाग फुलवली आहे। विहिरीतील पाण्याची पातळी खालावली आहे पण ठिबक संच बसवून आंबा आणि लिंबूची बाग जोपासली जात आहे। फळांनी डबरलेल्या या बागेतून यंदा खर्चाचा काही भाग निघेल, त्यानंतर पुढील वर्षापासून उत्पन्न येईल असा आशावाद कमलेश भामरे या शेतकऱ्याला आहे। प्रतिकूल परिस्थितीत शेतकरी हताश होतो, त्यातून धक्कादायक निर्णय घेतो। प्रतिकूल परिस्थितीमुळे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत तर काही शेतकऱ्यांनी आत्मक्लेश करीत शेतीकडे पाठ फिरवली। काहींनी उभ्या पिकात नांगर फिरवला, काहींनी फळबागांमधील झाडेच तोडली, तर काहींनी दर मिळत नाही म्हणून रस्त्यावर दूध आणि कांदे फेकल्याच्या घटना घडल्या आहेत। असे असले तरी आशावाद हा शेतकऱ्याचा स्थायी भाव आहे। नैराश्याचा काळ निघून गेला की शेतकरी पुन्हा आशावादी होऊन त्याच शेतीत घाम गाळतो। धुळे तालुक्यात यंदा सलग 4थ्या वर्षी दुष्काळी स्थिती आहे। असं असताना तिखी गावच्या शिवारात कमलेश भांबरे या शेतकऱ्याने पाण्याचं नियोजन करीत आंबे आणि लिंबूची बाग फुलवली आहे। यंदा दिवसागणिक पाण्याची पातळी खालावत आहे पण मोठ्या धीराने ठिबक संच बसवून झाडांची गरज लक्षात घेऊन कमलेश भांबरे हा तरुण शेतकरी झाडांना पाणी देतोय। त्यामुळे बहुसंख्य आंब्यांवर कैऱ्या लगडल्या आहेत तर लिंबूच्या झाडांवर भरभरून लिंबू दिसतात। पाणी कमी असल्यामुळे उत्पादन कमी होईल, फळांचा आकारही कमी असेल, पण यावर्षी या भागात जोपासल्या तर पुढील वर्षापासून उत्पन्न नक्कीच हाती येईल असा आशावाद हा शेतकरी जोपासतो। यंदाच्या उत्पन्नातून खर्ची पडलेल्या रकमेपैकी काही रक्कम हाती येईल असंही या शेतकऱ्याचं म्हणणं आहे। आंब्याच्या बागेमध्ये 460 रुपये लावलेले आहेत, 460 रुपये आज 3 वर्षाचे झालेले आहेत। त्यांना आज उत्तम प्रकारची फळधारणा झालेली आहे, पण त्यांना जे पाण्याचं खूप मोठा स्रोत हवा होता तो नसतानाही, पण आज मी ठिबक सिंचनाच्या माध्यमातून अत्यंत सूक्ष्म नियोजन करून आज त्यांना पाणी देतो आहे आणि त्या पाण्यातनं मी आज 1 ते 1.5 लाखाचा नफा निश्चित काळ, पण तो नफा मला 5 ते 10 लाखाच्या दरम्यान हवा होता, पण आज पाणी नसल्यामुळे मी तो नफा कमी होऊन 1-1.5 लाखापर्यंत पोहोचेल। यावर्षी जरी नफा कमी मिळाला तरी मला त्याचं दुःख निश्चितच नाही आहे, माझी फळबाग जगली तरी मला त्याचा आनंदच राहणार आहे,
नफापेक्षा माझी आयुष्यभर जगणारी फळबाग, माझ्या दोन पिढ्यांना सुखी करणारी फळबाग निश्चित जगली पाहिजे, यासाठी मी त्याच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणार। लोकसभेच्या जळगाव मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी करणाऱ्या गुलाबराव देवकर यांनी शुक्रवारी जिल्हा न्यायालयात हजेरी लावली। जळगाव येथील बहुचर्चित घरकुल घोटाळ्यात देवकर यांच्यावर दोषारोप आहेत। याबाबत धुळे जिल्हा न्यायालयात न्यायालयीन कामकाज करण्यात येत आहे। गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शुक्रवारी देवकर न्यायालयात हजर झाले। खटल्याच्या कामकाजाला हजेरी लावावी लागणार असल्याने देवकर यांना प्रचारासाठी कसरत करावी लागेल। जळगाव शहरातील बहुचर्चित घरकुल घोटाळ्यात अनेक प्रमुख राजकीय नेत्यांवर दोषारोप आहेत। प्रथम दर्शनी हे दोषारोप राजकीय नेत्यांनी मान्य केले नसले तरी तपास यंत्रणेने त्यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल केलं, त्यामुळे माजी मंत्री गुलाबराव देवकर, सुरेश जैन आणि राजकारणात पडद्यामागे महत्वाच्या भूमिका निभावणाऱ्या अनेकांचा त्यात समावेश आहे। गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शुक्रवारी गुलाबराव देवकर धुळे जिल्हा न्यायालयात हजर झाले। खटल्याचं कामकाज नियमित चालणार असल्याने देवकर यांना उपस्थित राहावं लागणार आहे। साहजिकच प्रचाराच्या आघाडीत देवकरांना बरीच तारेवरील कसरत देखील करावी लागेल। महाविद्यालयीन परीक्षा, निरनिराळ्या स्पर्धा परीक्षा सध्या सुरू असल्याने शहरातील ग्रंथालयांमध्ये विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढली आहे। नीरव शांतता, अपेक्षित संदर्भ ग्रंथ आणि चर्चेतून अभ्यास यामुळे अनेक जण ग्रंथालयांमध्ये हजेरी लावत आहेत। शहरातील गरुड वाचनालय, शासकीय ग्रंथालय आणि इतर लहान मोठ्या संस्थांच्या ग्रंथालयामध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे। विशेष म्हणजे ग्रामीण भागातून अनेक तरुण अभ्यासासाठी ग्रंथालयात येत आहेत। पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची सध्या विद्यापीठ स्तरावरील परीक्षा सुरू आहे। याशिवाय महाराष्ट्र लोकसेवा आयोग, निवड मंडळ, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे यांच्याकडूनही रिक्त जागांच्या भरतीसाठी परीक्षा घेण्यात येत आहेत। पदवी परीक्षेत घवघवीत यश मिळविण्याबरोबरच स्पर्धा परीक्षेतून नोकरी मिळविण्याचा प्रयत्न काही तरुण करत आहेत। यशासाठी एकाग्रतेने अभ्यास करणं गरजेचं झालंय। वाढत्या तापमानात खंडित वीज पुरवठा असताना अभ्यासात एकाग्र होणे ग्रामीण विद्यार्थ्यांना कठीण जात आहे। साहजिकच शहरी विद्यार्थ्यांबरोबरच ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील ग्रंथालयांमध्ये हजेरी लावू लागलेत। शहरातील जेल रोडवरील गरुड वाचनालय, सर्वोदय कॉलनीतील शासकीय ग्रंथालय, चंदननगरमधील खाजगी संस्थेचं ग्रंथालय आणि इतर भागातील ग्रंथालयांमध्येही विद्यार्थ्यांची गर्दी झाली आहे। सकाळी 8 पासूनच विद्यार्थी जेवण आणि पाणी सोबत आणून ग्रंथालयात हजेरी लावत आहेत। ग्रंथालयांमधील नीरव शांतता, आवश्यक वाटणाऱ्या संदर्भ पुस्तकांची उपलब्धता, समूह चर्चेतून परीक्षेचा वेध असे मार्ग हे विद्यार्थी अवलंबत आहेत, त्यामुळे ग्रंथालय सध्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीने गजबजलं आहे। स्पर्धा परीक्षेतून नोकरी मिळवायचीच असा निश्चय केलेले ग्रामीण भागातील विद्यार्थी ग्रंथालय उघडण्यापूर्वीच ग्रंथालयासमोर हजर होतात। ग्रामीण विद्यार्थ्यांच्या अंगी असलेली जिद्द आणि चिकाटी पाहून शहरी भागातील विद्यार्थी देखील आश्चर्यचकित होतात। अलीकडेच जाहीर झालेल्या स्पर्धा परीक्षेच्या निकालातून साक्री, शिंदखेडा, शिरपूर या तालुक्यातील तरुणांनी यश मिळवलं आहे, त्यामुळे स्पर्धा परीक्षेच्या तयारीला इतरही विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली आहे। मी मोहन देवरे, आम्ही ग्रामीण भागातनं शहरामध्ये अभ्यासासाठी लायब्ररीत आलेलो आहे। तर ग्रामीण भागात लायब्ररीची वगैरे व्यवस्था नसल्यामुळे आज आम्ही शहरामध्ये अभ्यासासाठी आलो आहे। महाविद्यालयीन सर्व विद्यार्थी तर आम्ही शाळेतला कॉलेजचा अभ्यास करत असतो आणि इथं बरेच मुलं MPSC UPSCचा पण अभ्यास करतात। अशा प्रकारे सर्वजण या ठिकाणी शहरामध्ये अभ्यास करण्यासाठी येतो। आता आमचा परीक्षेचा काळ सुरू आहे म्हणून आम्ही सकाळीपासून इथं येऊन संध्याकाळपर्यंत जशी जागा भेटेल त्या पद्धतीने अभ्यास करत असतो आणि परीक्षेला सामोरं जात असतो। घेऊया क्षणभर विश्रांती, तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त धुळे TV। धुळे जिल्ह्याचे सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यवहारात विश्वासार्ह खरेदी कोमल इलेक्ट्रॉनिक्समध्ये। सॅमसंग कंपनीचे दर्जेदार उत्पादने पहा कोमल इलेक्ट्रॉनिक्सच्या अद्ययावत दालनात। LED TV, LED 3D TV, सिंगल डोअर, डबल डोअर, 3-डोअर फ्रीज, साईड बाय साईड फ्रीज, स्मार्ट LED TV, अत्याधुनिक तंत्रज्ञान असलेले स्मार्ट मायक्रो ओव्हन, 3D टेक्नॉलॉजी असलेले वॉशिंग मशीन, डिजिटल इन्व्हर्टर असलेले भारतातील पहिले सॅमसंग फ्रीज, जगातील
फर्स्ट न्यू स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर टेक्नॉलॉजीचे फ्रीज स्पेशली इंडियन कस्टमर्सची गरज लक्षात घेता पाहिजे तेव्हा आपण फ्रीजरला फ्रीज सेक्शनमध्ये कन्व्हर्ट करू शकतो. याशिवाय सॅमसुई, ओनिडा, LG, सोनी, कॅल्विनेटर कंपन्यांची सर्वच उत्पादने 0% व्याजदरावर बजाज फायनान्सची सुविधा उपलब्ध. खात्रीची खरेदी करताना सूट मिळवण्यासाठी एकमात्र ठिकाण कोमल इलेक्ट्रॉनिक्स 54 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशी राणी पुतळ्या शेजारी धुळे. दूरध्वनी 241-0011. मॅडम वन मिनिट. फिनिक्स जिथे ऍक्युरसी तिथे. फिनिक्स करन्सी काउंटिंग मशीन बस यही है जो सही. हे किलो द्या. 1 kg. फिनिक्स जिथे शंकेला वाव नाही तिथे. फिनिक्स वेइंग स्केल्स बस यही है जो सही है. नीतिराज इंजिनियर्स लिमिटेड 1406/2 परोळा रोड बाफना बिल्डिंग शेजारी धुळे. फोन क्रमांक 0252-62-240-623. नंदुरबार ऑफिस मोबाईल क्रमांक 93255-74-741. जगप्रसिद्ध पॅनासॉनिक कंपनीचे आउटलेट थेट धुळ्यात अर्थात श्रीराम अप्लायन्सेस प्रीमियम पार्टनर. पॅनासॉनिकची दर्जेदार उत्पादने वाजवी किमतीत खरेदी करा. दर्जेदार LED TV जो HD पेक्षाही अधिक सुस्पष्ट. DVD प्लेअर, होम थिएटर खरेदी करा साऊंड बार सह. सेमी ऑटोमॅटिक, फुल्ली ऑटोमॅटिक, टॉप फ्रंट लोड वॉशिंग मशीन. फ्रंट लोड वॉशिंग मशीनच्या मोटरची 10 वर्षांसाठी वॉरंटी देखील. आकर्षक फ्रीज सिंगल डोअर, डबल डोअर, डीप फ्रीजर सोयीसाठी खालील बाजूस. मायक्रोवेव्ह ओव्हन गुणवत्तापूर्ण खाद्यपदार्थांसाठी. ब्युटी केअर प्रॉडक्ट्समध्ये हेअर ड्रायर, स्ट्रेटनर, मेन्स शेवर. व्यावसायिक फोटो आणि व्हिडिओ कॅमेरा अविस्मरणीय किमतीत. दर्जेदार प्रोजेक्टर घेऊन मनोरंजनाचा खरा आनंद घ्या. पॅनासॉनिकचा AC इन्व्हर्टर टेक्नॉलॉजीसह हव्या त्या क्षमतेत. याशिवाय पॅनासॉनिकचे सर्वोत्कृष्ट कॉर्डलेस फोन्स, वैशिष्ट्यपूर्ण इस्त्री, शुद्ध पाण्यासाठी प्युरिफायर, कोपऱ्यातील धूळ घराबाहेर घालवणारे व्हॅक्युम क्लीनर, टोस्टर, सँडविच मेकर, राईस कुकर, कॉफी मेकर, संगीत प्रेमींसाठी हेडफोन्स, दर्जेदार पण माफक किमतीचे हवे तसे मोबाईल हँडसेट्स. बजेट नाही, चिंता नको, बजाज फायनान्स उपलब्ध. चला लगेच निघा खरेदीला पॅनासॉनिक कंपनीच्या एक्सक्लुझिव्ह शोरूम मध्ये. 196B ब्रह्मचैतन्य हाइट्स अग्रसेन चौकाजवळ 80 फुटी रोड धुळे. अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर. सर्वोत्तम आणि आरोग्यदायी दुधासाठी श्री नमो मिल्क सेंटर. नैसर्गिक वातावरणातील फार्म हाऊस मधील दुधाळ जनावरे. फार्म हाऊस वर दुधाळ जनावरांची विशेष काळजी घेतली जाते. जनावरांना सेंद्रिय शेतीत उत्पादित चारा आणि ढेप दिले जाते. दूध मिळवल्यानंतर लगेचच कॅन सीलबंद केला जातो. दुधात पाणी भेसळ होतच नाही. दुधाच्या शुद्धतेची हमी देते भाकरी समान येणारी साय. नैसर्गिक आणि शुद्ध दुधावर तयार होतात अनेक मल्ल. घरपोच दूध 1/2 आणि 1 लिटर या प्रमाणात मिळेल. तसेच आमच्याकडे मलई बर्फी, केशर बर्फी, पिस्ता बर्फी, अंजीर बर्फी, रसगुल्ले, बासुंदी, रसमलाई तसेच सर्व प्रकारची बंगाली मिठाई मिळेल. आमचा पत्ता: प्रोप्रायटर सतीश महादेव अंपळकर, गजेंद्र महादेव अंपळकर, श्री नमो मिल्क सेंटर, सुरतवाला बिल्डिंगजवळ राष्ट्रवादी काँग्रेस भवन शेजारी धुळे. मोबाईल 78-875-84-977, 98-347-93-223. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. प्रभागातून 4 नगरसेवक निवडून दिल्यामुळे पायाभूत सुविधा मिळतील असा आशावाद धुळेकरांना होता. पण अवघ्या 3 महिन्यात अनेकांचा भ्रमनिरास झालाय. शहरातील भंगार बाजाराजवळील अन्सार नगरमध्ये सर्वदूर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. 12 फूट रुंदीच्या रस्त्यावर प्रचंड घाण निर्माण झाली आहे. पदरमोड करून नागरिकांनी स्वच्छता केली पण आता खर्च आवाकाबाहेर गेला आहे असं म्हणत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
धुळे महापालिकेची डिसेंबर 2018 निवडणूक झाली. प्रभाग रचनेत नागरिकांनी 3 ते 4 उमेदवारांना मतदान केलं. प्रभागाला एकापेक्षा जास्त नगरसेवक असल्याने पायाभूत सुविधा मिळतील असा आत्मविश्वास नागरिकांना होता. पहिल्याच महिन्यात धूळमुक्त धुळे शहर अशी घोषणा करून स्वच्छतेच्या कामाला सुरुवात झाली. परंतु नवलाई संपल्यानंतर परिस्थिती गंभीर होऊ लागली. अन्सार नगरमधील घाणीचं साम्राज्य हटवण्यासाठी नागरिकांनी लोकवर्गणीतून काम केलं, पण रस्त्यावर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलं. ही घाण शहराबाहेर घालवण्यासाठी येणारा खर्च नागरिकांच्या कुवतीबाहेर गेला. या परिसरात बहुसंख्य कष्टकरी राहतात. कुजलेल्या या कचऱ्यामुळे आता त्यांना तेथे राहणं कठीण झालंय. महापालिका प्रशासनाने सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेकडे लक्ष द्यावं अशी अपेक्षा नागरिकांच्या वतीने अब्दुल पटेल यांनी व्यक्त केली. मैं अंसार नगर में रहता हूँ. 24 अंसारी का 4 लोग का वार्ड है, मगर यहाँ किसका भी ध्यान नहीं है. यहाँ सब बीमार पड़ रहे, 10 बीमार पड़ रहे. कोई क्या हो रहा है, किसको क्या हो रहा है, किसको मलेरिया हो रहा है, किसको क्या हो रहा है. ये 12 फुटी बोले, मगर 12 फुटी चलने वालों के लिए, ये सिर्फ कचरा फेंकने वालों के लिए रोड है क्या? ये बिल्डिंग वाले फेंकते हैं कचरा, आने जाने वाले यहाँ कचरा फेंके जाते हैं. 4 लोग का वार्ड है. पांझरा नदीच्या काठावरील अनेक गावांचा पाणी प्रश्न सुटण्यासाठी अक्कलपाडा धरणातून पाणी सोडण्यात यावं, धरणाच्या उजव्या आणि डाव्या कालव्यात 50 दशलक्ष घनफूट पाणी सोडून दिलासा द्यावा, नाहीतर पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आत्मदहन करेल, तसेच टंचाईने बाधित असलेली गावं लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार घालतील असा इशारा देणारं निवेदन काँग्रेसच्या महिला आघाडीने जिल्हा प्रशासनाला दिलंय. धुळे तालुक्यातील पांझरा काठावरील गावे आणि अक्कलपाडा धरणाच्या कालव्यालगत असलेली गावे तीव्र पाणी टंचाईला सामोरे जात आहेत. या प्रश्नाकडे 3 आठवड्यांपासून काँग्रेस महिला आघाडी लक्ष वेधित आहे. अक्कलपाडा धरणातील पाणी सोडलं जात नाही म्हणून 13 मार्चला जलसमाधी आंदोलन करण्याची तयारी महिलांनी केली, पण पोलीस बळाचा वापर करून आंदोलन थांबवण्यात आलं. त्याचवेळी आंदोलक महिलांनी रास्ता रोको आंदोलनही केलं. आता दिवसागणिक गावांची पाणी टंचाई तीव्र झाली आहे, त्यामुळे अक्कलपाडा धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यात 50 दशलक्ष घनफूट पाणी सोडावं या मागणीने जोर धरला. काँग्रेसच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा गायत्री जयस्वाल यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी संजय गायकवाड यांना निवेदन दिलं. पांझरा काठावरील गावांची स्थिती वाईट झाली आहे. डाव्या आणि उजव्या कालव्यातून 50 दशलक्ष घनफूट पाणी सोडा, नाहीतर 1 एप्रिल नंतर केव्हाही आत्मदहन करेल असा इशारा गायत्री जयस्वाल यांनी दिला. याशिवाय पाणी सोडलं नाही तर धुळे तालुक्यातील नेर, भदाणे, खंडलाय, बांबुर्ले, शिरडाणे, मेहरगाव, कावठी, देऊर, लोहगड, लोणखेडी, अकलाड, मुराणे या गावांमधील ग्रामस्थ मतदानावर बहिष्कार टाकतील असा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. निवेदन स्वीकारत निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पातळीवर चर्चा करून निर्णय घेईल असं सांगितलं. निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात धुळे पंचायत समितीचे उपसभापती दिनेश भदाणे, रावसाहेब भदाणे, श्रीराम कर्वे, रवींद्र भदाणे, संदीप देसले, बाळू सोनवणे, साहेबराव सोनवणे, विकास पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. श्रीरामने पाणी का विषय को लेके मैंने मंत्रालय में आत्मदहन का इशारा दिया. उन्होंने पुलिस का सहारा लेके मुझे आत्मदहन से रोक लिया. पुलिस वाले ने क्या बोला कि मैडम आप रुक जाइए, हम कलेक्टर तरफ मीटिंग लगाते और मीटिंग लगाने के बाद क्या निकलता है विषय अंदर का हम आपको बताएंगे. लेकिन आज मीटिंग के लिए हमको कलेक्टर साहब ने बुलाया था, लेकिन मीटिंग अभी लगी नहीं है. और हम कलेक्टर साहब को आज फिर से निवेदन दिया कि जर आज पानी नहीं छोड़ा तो फिर से हम महिला कांग्रेस की तरफ से आत्मदहन का इशारा दिया है और आत्मदहन होके रहेगा. संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळा अंतर्गत चर्मकारांना देण्यात आलेले कर्ज माफ करण्यात यावे, कारण सर्वत्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून चर्मकारांच्या व्यवसायावर त्याचा परिणाम झालाय. कुटुंबाचा चरितार्थ भागवून कर्जाची परतफेड करणे प्रतिकूल परिस्थितीत शक्य नाही, तेव्हा चर्मकार आणि गटई कामगारांना दिलेले कर्ज माफ करावं अशी मागणी घेऊन चर्मकार महासंघातर्फे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात आली.
आलुतेदार बलुतेदारांच्या व्यवसायांना अभय देण्यासाठी शासनाकडून निरनिराळ्या योजना राबविण्यात आल्या. चर्मकार आणि गटई कामगारांच्या उदरनिर्वाहासाठी संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली. लघु स्वरूपात व्यवसाय करणाऱ्यांना थेट कर्ज योजना देण्यात आली. अनेकांनी कर्ज मागितलं. त्यातून 9 चौरस फूट जागेची टपरी देऊन चर्मकारांना संधी देण्यात आली. परंतु दुर्दैवाने सर्वत्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली. त्याचा व्यवसायांवर परिणाम झाला. परिणामी होणाऱ्या व्यवसायांमध्ये चर्मकारांचा व्यवसाय अपवाद ठरलेला नाही. प्रतिकूल परिस्थितीत कुटुंबाचा चरितार्थ होईल इतकाही पैसा चर्मकारांना मिळत नाही, तरी देखील त्यांच्या मागे कर्ज वसुलीचा तगादा कायम आहे. अनेकांना नोटिसा पाठवण्यात आल्यात, परंतु वस्तुस्थिती पाहता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीप्रमाणेच चर्मकारांचीही कर्जमाफी झाली पाहिजे. कर्जमाफीचा लाभ दिला नाही तर चर्मकार महासंघ राज्यभर आंदोलन करेल, असं म्हणत आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने केली. प्रशासनाला सविस्तर निवेदन दिलं. निवेदन देताना भिवसन अहिरे, महेंद्र बागुल, दिनेश महाले, सोमनाथ पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी गटई कामगार रस्त्याच्या पलीकडे बसून अत्यंत गरीब चर्मकार समाज हा याच्याकडनं पठाणी वसूल करताना आम्हाला फार या ठिकाणी मांडताना दुःख होते का शासनाने यांचे सर्वात अगोदर यांच्या कुठल्याही मोठी जमिनी नसताना एक 3x3 दुकानात बसून 3x3 जागेत बसून आज गरीब चर्मकार समाज गटई काम करून आपला उदरनिर्वाह करत असताना ही दुष्काळ स्थितीमध्ये त्याच्याकडनं कर्ज भरले गेल्याने तो थकबाकीदार राहून गेलेला आहे. सर्व महामंडळाचे कर्ज या शासनाने माफ केले पाहिजे अशी मागणी आम्ही अनेक वर्षापासून राष्ट्रीय चर्मकार महासंघाने पूर्ण महाराष्ट्रभर केलेली आहे. आणि ह्या वकिलामार्फत ही पठाणी वसुली करत असताना आजसुद्धा आम्ही धुळे जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत. घेऊया क्षणभर विश्रांती. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त धुळे टीव्ही. फेवर कुकटॉप ही लाना वरना कही. फेवर कुकटॉप्स विद एंटी लीक टेक्नोलॉजी फेवर. मैडम आपने तो देखा ही होगा देश की धक धक गर्ल की चॉइस भी यही आ रहा है. ओह नाइस. आप लीजिए. आप हमें फेवर आरो ही दीजिए. फेवर विद यूएस मेड फिल्म टेक मेम्ब्रेन एंड कॉपर गार्ड टेक्नोलॉजी. मतलब साइंस प्लस ट्रेडिशन नीड्स नो इंट्रोडक्शन. फेवर. While people do cook under chimneys, the ordinary chimneys do not draw out all the smoke from a kitchen. The harmful smoke and smell that escape the overhead vent stay in the kitchen. Faber introduces a revolution in chimneys. Presenting Faber 3D Hoods, with the world's only T2S2 technology that provides a three-way suction. The Tornadic Triangular Silent Suction Technology provides a 3D suction with 2 extra vents on the top of the chimney. So the smoke that escapes the vent gets pulled in as it rises. This is a product that will not only change the market, but also change the lives of the people for the better. It's time to cook in a healthier, smoke-free environment. It's time to cook under the Faber T2S2 chimneys. स्वयंपाकघराला प्रदूषण मुक्त करणारी चिमणीसह कुकटॉप शुद्ध व स्वच्छ पाण्यासाठी आरो वॉटर गॅस शेगडी मायक्रो ओहम रेफ्रिजरेटर्स डिश वॉशर्स फेबर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स शॉप नंबर 57 प्रबोधनकार ठाकरे संकुल झाशीराणी पुतळ्याजवळ धुळे. फोन नंबर 282 111 मोबाईल 94204 39 111. बरं झालं ना दरवर्षी थोडे थोडे पैसे सोन्यात गुंतवत राहिलो, नाहीतर आता एकदम एवढं सोनं कुठनं आणणार होतो. ए आई, मी ते तुमचे क्लिशे दागिने नाही घालणार, मोहन माळ वगैरे प्लीजच. त्यापेक्षा यावेळी कुठल्या तरी नवीन ठिकाणाहून दागिने बनवूयात. आजकाल ज्वेलरी ब्रँडचे काय वेगवेगळ्या पॉलिसीज आल्यात माहितीये, घट सुद्धा धरत नाहीत सोन्यात. फक्त आपले जुने दागिने द्यायचे आणि त्याच वजनाचे नवीन दागिने घ्यायचे. नवीन काय, आमच्या गाडगे हेच करतायत गेले कित्येक वर्ष. आमच्या लग्नात सुद्धा तुझ्या आईला 2-2 नेकलेस केले होते, 1 रुपयाची घट न जाता. आणि ऐक ना, कॉन्टेम्पररी बरं का, क्लिशे नाही. पूना गाडगिळे आणि सन्स लिमिटेड 1832 पासून सर्वोत्कृष्ट ग्राहक धोरण. पूना गाडगिळे आणि सन्स बाफना हाऊस पारा रोड धुळे. फोन नंबर
229 121 229 122. मेक इन इंडियाचं स्वप्न आम्ही साकारलंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मॉड्युलर फर्निचरची निर्मिती आपल्या धुळे शहरात. धुळे शहराच्या औद्योगिक वसाहतीत इंडवूड फर्निचर या कंपनीत आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फर्निचरची निर्मिती. 8x4 फुटाच्या 900 प्लायचं उत्पादन 24 तासात करण्याची क्षमता असणाऱ्या CNC मशीन्स आता आपल्या धुळे शहरात. सर्व मशिनरी, रॉ मटेरियल आंतरराष्ट्रीय दर्जाचे. मॉड्युलर किचन, होम फर्निचर, ऑफिस फर्निचर, अगदी तुम्हाला हवं तसं. कंपनीचा 2000 चौरस फुटांचा उत्कृष्ट डिझायनिंग स्टुडिओ, सुमारे 20,000 चौरस फुटाचे शॉप फ्लोअर, सुमारे 8,000 चौरस फुटाचे अद्ययावत शोरूम, 3D व्ह्यूसह कस्टमाईज कामे केली जातात. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या CNC टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने तुमच्या फर्निचरची निर्मिती. मॉड्युलर किचन, डायनिंग टेबल, सोफा सेट, TV युनिट, ऑफिस फर्निचर, ऑफिस चेअर्स, सर्व काही एकाच ठिकाणी. वाजवी किमतीत उच्च प्रतीचं फर्निचर घ्या. संपर्क इंडोवूड फर्निचर, प्लॉट नंबर D77 78, MIDC अवधान धुळे. मोबाईल 94230 84148, 77 670 021 48. अल्पशा विश्रांतीनंतर धुळे TV बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळाली, पण प्रत्यक्षात काम झालेलं नाही. परिणामी उन्हाळ्याची तीव्रता वाढत असताना गावात पिण्याचं पाणी नाही, जनावरांसाठी पाणी उपलब्ध होत नाही, वैरणाची टंचाई आहे, चारा पाण्याअभावी गुरे मरू लागली आहेत. प्रशासनाने उपाययोजना कराव्या अशी मागणी घेऊन धुळे तालुक्यातील मोरदड तांडा येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी बेमुदत उपोषणास सुरुवात केली. उपाययोजनांची अंमलबजावणी होत नाही तोवर उपोषण थांबवणार नाही, असं स्पष्टीकरण आंदोलकांनी केलं. जिल्ह्याच्या तापमानाचा पारा या आठवड्यापासून 40 वर गेला, त्यामुळे सर्वत्र टंचाईचे झटके जाणवत आहेत. गेल्या 4 वर्षात जेमतेम 70% पाऊस झाला, त्यामुळे यंदा उन्हाळ्याची तीव्रता अधिक आहे. बहुसंख्य आदिवासी आणि कष्टकऱ्यांची वसाहत असलेल्या मोरदड तांडा येथील ग्रामस्थांनी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत योजना मंजूर करण्याची मागणी केली होती. ग्रामपंचायतीने ठराव दिला, प्रथमदर्शनी पाणी योजनेच्या मागणीला मंजुरी देण्यात आली, पण प्रत्यक्षात मात्र कुठलंही काम सुरू झालेलं नाही. आता तर विहिरी कोरड्या पडल्या, नागरिकांनाच पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, जनावरे चारा पाण्याअभावी तरफडून मरू लागली आहेत. गावाचे आणि शेतीचे अस्तित्व टिकवण्यासाठी माणसे आणि जनावरांना टँकरने पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे, त्यामुळे युद्धपातळीवर टँकरने पाणी पुरवठा करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी करून ग्रामस्थांनी शुक्रवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर बेमुदत उपोषण केलं. टँकरचा पाणी पुरवठा सुरू होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण स्थगित करणार नाही अशी भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. मोरदड तांडा येथील बहुसंख्य नागरिक भटकेमुक्त सवर्गातील आहेत, त्यातील अनेक जण ऊस तोडणीसाठी कुटुंबीय आणि जनावरांसह बाहेर पडले आहेत. गावात असणाऱ्या वृद्ध महिला आणि बालकांची अवस्था बिकट झाली आहे, त्यामुळे प्रशासनाने टँकरने पाणी पुरवठा करण्याचा निर्णय त्वरित घ्यायला हवा अशी अपेक्षा हरी राठोड यांनी व्यक्त केली. उपोषण करणाऱ्यांमध्ये बद्रीनाथ पवार, हरी पवार, जगन चव्हाण, नंदू चव्हाण, जयवंत पवार, सखाराम चव्हाण, नरहर पवार, नवलसिंग पवार यांच्यासह अनेक ग्रामस्थ सहभागी झाले आहेत. गावातील मजूर, ऊसतोड कामगार, भीषण ढोस, जनावरांना चारा पाणी ही फार मोठी समस्या झाल्यामुळे आणि निवेदनं ग्रामपंचायतीमार्फत ठरावही पाठवलेले आहेत, परंतु शासनांचं दुर्लक्ष होत असल्यामुळे शासनांचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज उपोषणास बसलेलो आहोत. आमचा उपोषण हे लोकशाहीच्या मार्गाने आणि शांततेनेच उपोषण करणार आहोत आणि शासनाकडून अपेक्षा आहे ते केवळ आश्वासन देण्यापेक्षा काहीतरी कृतीत आणावं आणि आमच्या तांड्याला एक टँकरची व्यवस्था वा पाण्याची कोणती ना कोणती पर्यायी व्यवस्था करावी ही शासनाकडे आमची नम्रतेची निवेदन आहे. वाढत्या तापमानात स्वतःला सुरक्षित करण्यासाठी अनेक जण आता खादीचे कपडे खरेदी करत आहे, शिवाय फॅशनेबल कपड्यांमध्ये खादीचा वापर होऊ लागलाय. परिणामी सध्याचा काळ खादीसाठी चांगला आहे. खादीचे कपडे विकणाऱ्या दुकानात आता हळूहळू गर्दी होऊ लागली आहे. इंग्रजांच्या राजवटीत
खादीला हटवण्यासाठी परदेशी बनावटीचे पॉलिस्टर कापड बाजारात आणण्यात आलं. खादीपेक्षा दिसायला चांगलं असल्याने अनेकांनी इंग्रजांनी निर्माण केलेल्या कापडाला पसंती दिली. पण त्याचवेळी स्वदेशीचा नारा देत महात्मा गांधी यांनी खादी वापराचा संदेश दिला. राजकारणात असणाऱ्यांनी खादीला स्वीकारलं, परंतु सर्वसामान्य जनता खादीपासून दूर झाली. मात्र गेल्या काही वर्षात पुन्हा एकदा खादीचे आकर्षण वाढलं आहे. अनेकजण कपड्यांबरोबरच जॅकेट, टोपी, टॉवेल, अंडरवेअर देखील खादीचं वापरू लागलेत. उन्हाळ्यात खादी आल्हाददायक असते. उन्हाचा थेट परिणाम शरीरावर होत नाही, त्यामुळे अनेकजण आता खादीचे कपडे खरेदी करू लागलेत. शहरात काँग्रेस भवनासमोर असलेल्या कापड दुकानात खादीचे कपडे खरेदी करण्यासाठी गर्दी होते. उन्हाळ्यात खादीचे कपडे दिलासा देतात, अशी भावना कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांनी नोंदवली. साक्री तालुक्यातील फोपादे येथे गुरांच्या गोठ्यात देशी बनावटीचे बनावट दारू निर्माण होत असल्याचं उघडकीस आलंय. पोलीस उपअधीक्षक श्रीकांत घुमरे आणि त्यांच्या पथकाने गुरुवारी रात्री 8 सुमारास ही कारवाई केली. या कारवाईत बनावट देशी दारू, इतर वाहने असा एकूण 5,60,338 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. बनावट दारू निर्मिती आणि वितरणाचे जाळे कुठवर आहे याचा शोध पोलीस यंत्रणा घेत आहे. धुळे जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्रात बनावट दारू मोठ्या प्रमाणात निर्माण केली जाते. बनावट दारू निर्मितीसाठी शिरपूर तालुक्यातील काही गावे आणि पाडे अग्रेसर आहेत. शिरपूर येथील नारायण माळी याने साक्री तालुक्यातील बापू पाटील यांच्या शेतातील गुरांच्या गोठ्यात बनावट दारू निर्मितीचा व्यवसाय सुरू केला होता. याबाबत पोलीस उपअधीक्षक श्रीकांत घुमरे यांना माहिती मिळाली. गुरुवारी रात्री सहकाऱ्यांना सोबत घेऊन घुमरे यांनी फोफादे येथील संशयित गुरांच्या गोठ्यावर छापा घातला. त्यावेळी तेथे त्यांना देशी बनावटीच्या दारूच्या 48 बाटल्या, विस्कीच्या 48 बाटल्या यासह अनेक रिकाम्या बाटल्या, 360 लिटर स्पिरिट, MH02BJ2519 या क्रमांकाची स्विफ्ट डिझायर कार, एक पल्सर मोटरसायकल, एक हिरोंडा मोटरसायकल इथून जप्त करण्यात आली. जप्त झालेल्या मालाची एकूण किंमत 5,60,338 रुपये आहे. बनावट दारू बनविणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. यातील मुख्य संशयित आणि इतर लवकरच गजाड होतील असा आत्मविश्वास उपअधीक्षक घुमरे यांनी व्यक्त केला. आणि तापमान, धुळे शहरासह जिल्ह्यात शुक्रवारी कमाल तापमान 41.8 तर किमान तापमान 18.6 सेल्सिअस होतं. हवेतील आर्द्रतेचं प्रमाण सकाळी 40 तर दुपारी 10% होतं. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. या बातमीपत्राचे प्रायोजक होते सॅमसंग कंपनीचे अधिकृत वितरक कोमल इलेक्ट्रॉनिक, नीतीराज इंजिनियर्स, श्रीराम अप्लायन्सेस, पॅनासॉनिक प्रीमियम पार्टनर, अंपळकर बंधू यांचे श्री नमो मिल्क सेंटर, PN गाडगिळ अँड सन्स, पेपर कंपनीचे अधिकृत विक्रेते कल्याणी इलेक्ट्रॉनिक्स, इंडोवूड फर्निचर, MIDC अवधान धुळे. प्रतिकूल परिस्थितीत धुळे तालुक्यातील तिखी शिवारात पाण्याचं नियोजन करीत आंबे आणि लिंबूची बाग जोपासली, पुढील वर्षी उत्पादनाची अपेक्षा. विद्यापीठ परीक्षेत यश मिळवण्याबरोबरच स्पर्धा परीक्षेतून नोकरी मिळवण्यासाठी शहरी आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची धडपड, ग्रंथालयात उपस्थिती. गावांची तहान भागवण्यासाठी अक्कलपाडा धरणातील डाव्या उजव्या कालव्यातून पाणी सोडावं म्हणून काँग्रेस महिला आघाडी आक्रमक, आत्मदहनाचा इशारा. पाण्याअभावी मोरदड तांड्याची स्थिती वाईट, चारा आणि पाणी नसल्याने जनावरे मरू लागली, टँकरने पाणी पुरवठा व्हावा म्हणून ग्रामस्थांचे बेमुदत उपोषण. आणि साक्री तालुक्यातील फोफादे येथे बनावट देशी दारूची निर्मिती, शिरपूर तालुक्यातील टोळी सक्रिय, संशयित स्थळावरून 5,60,000 मुद्देमाल जप्त. आणि याबरोबरच धुळे TV आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया बातमीपत्राच्या पुढील प्रसारणात. रोज वेगळी बातमी हवी तर पाहत रहा धुळे TV. नमस्कार.
आपण पाहत आहात धुळे टीव्ही, आपली बातमी आपल्या पडद्यावर.